हाय फ्रेंड्स, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं आपल्या स्वाद आस्वाद मराठी या चॅनलवर पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते। आज आपण शेंगदाणा तुटीफुटी अशी बर्फी बनवणार आहोत। पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सर्वच रेसिपी पाहता येतील। चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात। अगदी घरच्याच आणि कमी साहित्यामध्ये आपण ही रेसिपी बनवत आहोत, म्हणजेच की बर्फी। इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतले आहेत, अर्धी वाटी साखर, 2 चमचे तूप आणि थोडीशी विलायची पावडर घेतली आहे। आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे। त्यामध्ये आपण हे शेंगदाणे जे आहेत ते छान क्रिस्पी असे रोस्ट करून घेणार आहोत। छान असा याचा कलर चेंज होईपर्यंत त्याची साले काढून घ्यायची आहेत आपल्याला। इथे आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत। एका मोठ्या ताटामध्ये आपण हे गार करून घेणार आहोत। गार झाल्यानंतर याची साले देखील आपण काढून घेणार आहोत। अशा प्रकारे मी इथे सर्व साली काढून घेतली आहेत। आता आपण ह्याची पावडर बनवून घेणार आहोत। मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवत अशी याची पावडर बनवून घ्यायची आहे। आता इथे पुन्हा मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे। त्यामध्ये आपण 2 चमचे जे तूप घेतलं होतं ते टाकून घेणार आहोत। तूप छान असं मेल्ट झाल्यानंतर जे आपण शेंगदाण्याची पावडर बनवली आहे ती टाकून व्यवस्थित असं हे मिक्स करून घेणार आहोत। तुपामध्ये छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे। याचा कच्चेपणा जाईपर्यंत सतत असं चमच्याच्या सहाय्याने हे असं व्यवस्थित हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली करपणार नाही। जर करपलं तर याची टेस्ट बदलते। आता या स्टेजला आपण हे काढून घेऊयात एका प्लेटीमध्ये आणि पुन्हा इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे। यामध्ये आपण परत अर्धी वाटी पाणी टाकून घेऊयात। पाणी टाकून झाल्यानंतर जी आपण अर्धी वाटी साखर घेतली होती ती यामध्ये व्यवस्थित अशी विरघळवणार आहोत आपण। त्याचबरोबर इथे मी जी विलायचीची पावडर घेतली होती ती सुद्धा यामध्ये टाकून घेतली आहे। आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा नाहीये, पण थोडंसं याला मेल्ट करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं अशा प्रकारे। आता तिकडे आपला पातळसर असा पाक तयार होतोय तोपर्यंत आपण एका डब्याला तुपाने ग्रीस करून घेतला आहे। तुम्ही पाहू शकताय इथे आपला अशा प्रकारे पातळ असा पाक तयार आहे। खूप घट्ट असा करायचं नाहीये। आता इथे आपण जे हे मिश्रण केलं होतं शेंगदाण्याचं ते यामध्ये टाकून घेणार आहोत आणि यामध्ये व्यवस्थित असं हे मिक्स करणार आहोत। याच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत, व्यवस्थित असं चमच्याच्या सहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे। आता हे सतत असं हलवत राहायचं आहे घट्ट होईपर्यंत। मला इथे 5 ते 7 मिनिटे लागली होती हे मिश्रण घट्ट होण्यासाठी। अशा प्रकारे हे कढई सोडत आहेत। तुम्ही पाहिलं असेल आधी हे खूप पातळ असं दिसत होतं, आता हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे। आता या स्टेजला आपण यामध्ये तुटीफुटी टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत। आता इथे मी गॅस बंद करत आहे। आता ज्या टीनला आपण तुपाने ग्रीस केलं होतं त्यामध्ये हे मिश्रण आपण टाकून घेणार आहोत। व्यवस्थित असं टॅप करून घेतल्यानंतर आपण हे अर्धा ते 1 तास असंच सेट करून ठेवणार आहोत। याच्या वरती सुद्धा मी थोडीशी अशी तुटीफुटी लावली आहे। किती सुंदर असे हे दिसत आहे, तुम्ही पाहू शकताय। आता थंड झाल्यानंतर याचे मी अशा प्रकारे पीसेस करून घेत आहे। खूप टेस्टी, सुंदर, अप्रतिम अशी ही बर्फी होते। तुम्ही महिनाभर ही बर्फी स्टोर करून ठेवू शकता। रेसिपी जर आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा। पुन्हा भेटूयात अशा छान अट्रॅक्टिव्ह रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय।